रे भाऊ काय होतंय तुला? अंग गरम आहे ना रे, ताप आला, डॉक्टर कडे जाऊया. हा रे पांडुरंग कशाला बोलवलं? अरे हा बघ काय बोलतच नाही बघ, ताप आलाय. काय रे डॉक्टर कडे जायचं. भरपूर ताप आहे ना रे. हो चल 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 बसू नको घेऊन चल डॉक्टर कडे चल. काय आला सकाळच्या बोलणार ना, तापान फणफणता नसतो. हो काय भिया नको. हा. मी असून समजला मा असला मी खूप केला. म्हणत हो काय रे तातू बघ असं लागलो. बरं वाटलं रे. बोलतो आता माझ्या बघता